हॅलो मंडळी, सुरुवात करूया एका नव्या प्लॅन बेस्ड रेसिपीची. आणि आज आपण वडाच्या झाडाच्या पारंब्या ज्या असतात त्यापासून हेअर ऑइल कसं बनवायचं ते पाहणार आहोत. खूप इफेक्टिव्ह असतं. तर पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला या पारंब्या वडाच्या झाडाला दिसून येतील. तर अशा कोवळ्या ओलसर अशा पारंब्या लागतात. तर आपण त्या घेऊन यायच्या आहेत आणि त्याची प्रोसिजर पाहून घेऊया. तर आपल्याला दोनच घटक लागतात हे तेल बनवण्यासाठी. वडाच्या झाडाच्या पारंब्या आणि कोकोनट ऑइल, खोबरेल तेल वापरायचं आहे. तर खूप सोपं आहे बनवणं. तर हे जे पारंब्या असतात त्या छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायच्या आहेत आणि खलबत्त्यामध्ये आपण त्या थोड्याशा ठेचून घेणार आहोत. तर याचा उपयोग असा होतो की त्याचा जो अर्क आहे तो तेलामध्ये उतरण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही त्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत. तुम्ही मिक्सरला सुद्धा किंवा ग्राइंडरला सुद्धा त्या थोड्याशा बारीक करू शकता. तर आपल्याला अशा फॉर्ममध्ये त्या थोड्याशा ठेचून घ्यायच्या आहेत. तर जार बॉटल घ्यायची आहे आणि आपण बारीक केलेल्या ज्या काही पारंब्या आहेत त्या बॉटलमध्ये छान भरून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये तेल जे आहे ते भरून घ्यायचं आहे. पूर्ण ती बॉटल भरेल, त्या पारंब्या बुडतील इतपत ते तेल भरायचं आहे. म्हणजे तो जार बॉटल जी आहे ती पूर्ण तेलाने भरली पाहिजे. तर हा कंटेनर बंद करून कोवळा सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवायचा आहे. तुम्ही एखाद्या खिडकीत किंवा विंडोमध्ये ठेवू शकता. पुढची प्रोसेस आपण याची 10 दिवसांनंतर करणार आहोत. हा जो पारंब्यांचा अर्क आहे तो तेलामध्ये उतरतो छान आणि इफेक्टिव्ह तेल बनण्यास मदत होते. त्यामुळे आपण ही प्रोसेस करतोय. तर 10 दिवस झाले आहेत. पारंब्या छान त्या तेलामध्ये मुरल्या आहेत, त्याचा अर्क उतरला आहे. तर आज आपण त्या थोड्याशा शिजवून घेणार आहोत. तर पुढची प्रोसिजर पाहून घेऊया. तर तेल बनवण्यासाठी तुम्ही एखादं स्टीलचं भांडं जे जाडसर असेल खालतून ते वापरू शकता. तुम्ही लोखंडी भांडं, कढई, पॅन वापरू शकता. आयर्न असतं लोखंडी भांड्यामध्ये, शक्यतो तुम्ही लोखंडी भांडं सुद्धा वापरू शकता. नसेल तर तुम्ही स्टीलचं जाडसर बुडाचं भांडं वापरायचं आहे. तर तेल बनवण्यासाठी आपण स्टीलचं भांडं मी वापरते आहे. तर मंद आचेवरती गॅस सुरू करून घ्यायचा आणि आपलं जे मिश्रण आहे ते ग्लास जार बॉटलमधलं ते त्या पॅनमध्ये मी ओतून घेते आहे आणि मंद आचेवरतीच तेल जे आहे ते एकसारखं ढवळत राहायचं आहे. आपल्याला साधारण 10 ते 15 मिनिटं हे असं मंद आचेवरती ढवळत राहावं लागतं आणि थोडा फेस येण्यास सुरुवात होते. हा फेस येणं पूर्ण थांबलं पाहिजे, तेव्हाच आपलं जे काही पारंब्या आहेत त्या पूर्ण त्याच्यात छान शिजतात. तर तेल जे आहे ते थंड करायचं. शक्य झालं तर तुम्ही त्या भांड्यात त्या पारंब्या आणि तेल 2 दिवस ठेवायचं आहे, पूर्ण अर्क छान त्या तेलात उतरण्यासाठी. थंड करून असं ते गाळून घ्यायचं तेल आणि मग तुम्ही ते ग्लास जार बॉटलमध्ये स्टोअर करू शकता. तर आज आपण या तेलाचे बेनिफिटसुद्धा थोडे जाणून घेऊया. तर हे पारंब्यांपासून जे तेल बनले ते आपल्या केसांसाठी एक आयुर्वेदिक मेडिसिनचं काम करतं. केसांना वाढीसाठी प्रोत्साहन मिळतं. केस जाडसर आणि चमकदार होतात. डॅन्ड्रफ प्रॉब्लेम असेल केसांना तर तोही बऱ्यापैकी रिझॉल्व्ह होतो. पांढरे केस वगैरे सुद्धा असतील, प्रीमॅच्युअर ग्रेइंग, तर ते सुद्धा रिझॉल्व्ह करतं बऱ्यापैकी. तुम्ही या तेलाचा कंटिन्युअस 3 महिने तरी यूज केला पाहिजे. शॅम्पूच्या आधी तुम्ही याने मसाज करायची आणि मग तुम्ही शॅम्पू करायचा आहे. तसेच आपण तेल जे बनवलेलं आहे ते ग्लास जार बॉटलमध्येच ठेवायचं. 3 ते 4 महिने ते व्यवस्थित राहतं. प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये कधीही तेल ठेवायचं नाही, ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तेल बनवून नक्की वापरण्याचा प्रयत्न करा. रिझल्ट उत्तम आहेत. हॅपी गार्डनिंग.